नमस्कार मित्रांनो, YP अकॅडमी या YouTube चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघूया टार्गेट पोलीस भरती 2021 अति संभाव्य टेस्ट सीरीज बॅच क्रमांक 7 यामधली जी काही प्रश्नपत्रिका क्रमांक 3 आहे याचे आन्सर की स्पष्टीकरणासह या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून पोलीस भरतीशी जे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुमच्याकडनं मिस होणार नाही. चला तर मित्रांनो सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, हा जो पेपर आहे तो 25 एप्रिल 2021 रोजी झालेला आहे. वेळ आहे 90 मिनिटे, 100 प्रश्न 100 गुणांसाठी आणि प्रश्नपत्रिका क्रमांक आहे 3. आता यामध्ये बघा मित्रांनो, मराठी व्याकरणासाठी स्पेशल मेगा सराव आहे. यामध्ये आपण जे काही प्रत्येक प्रकरणवाईज आपण मराठी व्याकरण जे पेपर आहे ती सिरीज यामध्ये तीन पेपर मराठी व्याकरणाचे घेत आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रकरण जे आहे त्याचे प्रश्न तुम्हाला कव्हर होणार आहे. पहिल्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला या ठिकाणी वर्णमाला असेल, त्यानंतर संधी असेल, त्याचबरोबर प्रयोग असेल, शब्दाचे जाते असेल, यामध्ये या 4-5 घटकाचा यामध्ये समावेश केलेला आहे. संपूर्ण प्रश्नाचा सराव तुम्हाला यामधनं होणार आहे. त्याआधी व्हिडिओ सुरू करण्याआधी जे उमेदवार नवीन असतील आणि टेस्ट सीरीज जॉईन करण्यासाठी इच्छुक असेल त्यांनी 70 57 396 143 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. यामध्ये तुम्हाला 15 PDF पेपर मिळणार आहे. प्रत्येक पेपर 100 मार्क्स असेल. प्रत्येक पेपरची आन्सर की मिळेल आणि प्रत्येक पेपरचं तुम्हाला व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. याची जी फी आहे ती आहे 100 रुपये. ही फी तुम्हाला फोनपे किंवा गुगल पेद्वारे या नंबरवरती पे करायची आहे आणि पेमेंट केल्याचं स्क्रीनशॉट प्लस तुमचं नाव आणि जिल्हा याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. तुम्हाला टेस्ट सिरीजमध्ये जॉईन केलं जाईल. बघूया या ठिकाणी मराठी व्याकरण पहिला प्रश्न. वाक्य म्हणजे काय? आता वाक्य म्हणजे काय तर शब्दसमूह, क्रमाने आलेला अर्थपूर्ण अक्षर समूह, विचार व्यक्त करण्याचे साधन आणि विचार व्यक्त करणारा एक किंवा अनेक शब्दाचा समूह. तर वाक्य म्हणजे काय? तर वाक्य म्हणजे विचार व्यक्त करणारा एक किंवा अनेक शब्दाचा समूह, जो की डी नंबरचा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असणार आहे. पूर्ण अर्थाचं बोलणं किंवा अर्थपूर्ण शब्दाला आपण काय म्हणत असतो? वाक्य म्हणत असतो. त्यामुळे या ठिकाणी डी नंबरचं जे ऑप्शन आहे याचं काय असेल? करेक्ट आन्सर असणार आहे. आणि या ठिकाणी विचार व्यक्त करण्याचं साधन कशाला म्हटलं जातं? तर विचार व्यक्त करण्याचं जे साधन आहे ते काय? भाषा. त्यानंतर समोरचा प्रश्न बघूया. निष्पाप या शब्दाचा शब्दसंधीनुसार तयार झालेला खालीलपैकी दुसरा शब्द कोणता? आता निष्पाप या शब्दाच्या शब्दसंधीनुसार, आता निष्पाप काय? निष्पाप, निष्पाप ठीक आहे. तर या ठिकाणी काय? तर निष्पाप सारखं या ठिकाणी कोणती संधी आहे पुन्हा? तर या ठिकाणी बघू शकतो आपण दुष्काळ. ठीक आहे, शचा वापर यामध्ये सुद्धा आहे. म्हणजेच दुष्काळ ही संधी निष्पाप या संधीसारखी आहे. त्यामुळे क नंबरचं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी मराठीतील पररूप संधीचं उदाहरण कोणतं? आता पररूप संधी आणि पूर्वरूप संधी हे दोन भाग आहे. तर पररूप संधीचं उदाहरण बघायचं आपल्याला तर या ठिकाणी सांगेन हे काय असणार आहे? पररूप संधीचं उदाहरण आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया. सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. खुशी, गरीब, वही आणि कीर्ती. तर यापैकी वही हा जो शब्द आहे हा काय असणार आहे? सामान्य नाम असणार आहे, जे की ब नंबरचं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे. यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता? रू, आ, ल आणि ए. आता हा तर स्वरच नाही आहे, हा काय? संयुक्त नाही, हा संयुक्त नाही आहे. या ठिकाणी काय? ए, अ प्लस ई, ऐ म्हणजेच या ठिकाणी काय? ए अ प्लस ई म्हणजेच हे काय? दोन स्वर मिळून एक तयार झालेला आहे, म्हणजेच हा संयुक्त स्वर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया. खालीलपैकी भाववाचक नामाचा गट ओळखा. ऑप्शन बघूया. पहिलं औदार्य, शौर्य, कौर्य आणि धैर्य. तर पहिलं जे ऑप्शन आहे ते भाववाचक नाम आहे. त्यानंतर राज्य, कृष्णा, सह्याद्री, पृथ्वी हे काय? विशेष नामाचा गट आहे. काय? विशेष नामाचा गट आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया. खालील शब्दाची विभक्ती ओळखा. गोपीने, आता ने ही जी विभक्ती प्रत्यय आहे ते काय? ने आहे. ने ई शी, ठीक आहे. नेईशी, नेईशी ही हे काय? कशाचे आहेत? तर हे तृतीय विभक्तीचे प्रत्यय आहेत. त्यामुळे बी नंबरचं ऑप्शन तृतीय विभक्ती याचं काय असेल? करेक्ट आन्सर असेल. कारण या ठिकाणी ने विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे, गोपीने. मित्रांनो, MPSC ची तयारी करताय तर भारतातील सर्वात मोठा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म अनअकॅडमी या ठिकाणी लाईव्ह बॅच स्टार्ट झालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जी बॅच आहे मित्रांनो ती कॉम्प्रेहेन्सिव्ह बॅच फॉर ASO मेन एक्झाम, म्हणजे ASO ची जी काही मेन एक्झाम आहे त्यासाठी जी बॅच आहे आणि 28 एप्रिलपासून ही बॅच स्टार्ट झालेली आहे. याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातले जे टॉप एज्युकेटर आहे ते शिकवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला PDF स्वरूपात नोट्स असेल, टेस्ट सिरीज असेल ते अनलिमिटेड असणार आहे. ही
काय जॉईन करायचं असेल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला काही डिस्काउंट आहे या ठिकाणी. तुम्ही 10% जो डिस्काउंट आहे तो YP लाईव्ह हा कोड यूज करून 10% इन्स्टंट डिस्काउंट तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकता. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही फ्री क्लासेस आहे, ते फ्री क्लासेस टेस्ट सिरीज फ्री आहे. ते फ्री क्लासेस आणि टेस्ट सिरीज अटेंड करण्यासाठी सर्वप्रथम अनअकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तुमचा जे काही गोल आहे MPSC तो सिलेक्ट करायचा आहे आणि YP लाईव्ह हा इन्व्हाइट कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे. तुम्हाला फ्री क्लासेस टेस्ट सिरीज जे आहे त्याचा लाभ घेता येणार आहे. त्याचबरोबर फीचं जे स्ट्रक्चर आहे ते बघू शकता. 1 महिने, 3 महिने, 6 महिने, 12 महिने आणि 24 महिने हे फीचं स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी हे फी आहे. या ठिकाणी जर तुम्ही YP लाईव्ह हा कोड यूज केला तर या ठिकाणी इन्स्टंट तुम्हाला 10% डिस्काउंट एक्स्ट्रा मिळणार आहे. म्हणजेच एकत्रित तुम्हाला या ठिकाणी 10% डिस्काउंट जे आहे ते YP लाईव्ह हा कोड यूज केल्यानंतर मिळणार आहे. त्यासाठी आजच तुम्हाला जे बॅच आहे ती जॉईन करायची आहे. त्याचबरोबर आजच तुम्हाला अनअकॅडमी जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि या संधीचा फायदा घ्यायचा. यानंतर समोरचा प्रश्न, ज्याला कर नाही त्याला डर कशाला? अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. ज्याला, आता ज्याला त्याला हे काय असणार आहे या ठिकाणी, ज्याला त्याला, तर ज्याला त्याला असणार आहे संबंधी सर्वनाम. काय? संबंधी सर्वनाम. ज्याला त्याला म्हणजे संबंधी सर्वनाम असणार आहे. ब नंबरचं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे. त्यानंतर पर्यायी उत्तरातून नकारार्थी वाक्यरूपांतर असलेले वाक्य कोणते? आता नकारार्थी वाक्यरूपांतर असलेलं वाक्य कोणतं आहे? ऑप्शन आहे, तो घरी खात्रीने येईल, तो खरंच का घरी येईल, तो घरी आल्याशिवाय राहायचा नाही, अरेच्छा तो घरी येणार, तो घरी आल्याशिवाय राहायचा नाही. आपल्याला काय विचारलंय? नकारार्थी वाक्य विचारलंय. त्यामुळे क नंबरचं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न बघूया, त्याने काम चांगल्या रीतीने केले असते तर नोकरी कशाला गेली असती? या वाक्याचा प्रकार ओळखा. त्याने काम चांगल्या रीतीने केले असते तर नोकरी कशाला गेली असती? आणि या ठिकाणी काय क्वेश्चन मार्क. आता या ठिकाणी तर आहे, ठीक आहे, या ठिकाणी तर ने दुसरं वाक्य, तर पहिल्या वाक्याची सुरुवात या ठिकाणी जर ने असायला पाहिजे. आता जरी या ठिकाणी नसेल तरी या ठिकाणी काय, जर त्याने काम चांगल्या रीतीने केले असते तर नोकरी कशाला गेली असती. जर तर आलं वाक्यात, जर तर जर वाक्यामध्ये येत असेल तर ते वाक्य असतं संकेतार्थी वाक्य. या ठिकाणी डी नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. यानंतर भूतकाळी वाक्य कोणते? किती छान आहे हे, किती सुंदर होता तो मोर, होता तो मोर म्हणजेच किती सुंदर होता तो मोर म्हणजे भूतकाळातील वाक्य आहे. हा काय? भूतकाळातील वाक्य आहे. त्यामुळे या ठिकाणी ब नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. यानंतर ई हा स्वर कोणत्या प्रकारचा आहे? संयुक्त, ऱ्हस्व, स्वरादी आणि दीर्घ. तर संयुक्त आहे का? नाही आहे. त्यानंतर ऱ्हस्व आहे का? ऱ्हस्व आहे, कारण हा ई जो आहे तो ऱ्हस्व आहे आणि हा जो ई आहे तो दीर्घ आहे. तर या ठिकाणी स्वरादी नाही आहे आणि दीर्घसुद्धा नाही आहे. त्यामुळे ब नंबरचं ऑप्शन ऱ्हस्व याचं काय असेल? करेक्ट आन्सर असेल. यानंतर लक्ष्मी नारायण या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? आता आपल्याला काय ओळखायचे? व्यंजने ओळखायचे, स्वर व्यंजने या ठिकाणी, ठीक आहे. लक्ष्मी नारायण ल, ठीक आहे, पुन्हा या ठिकाणी काय होईल? अ होईल, ल ल. त्यानंतर लक्ष्मी क, लक्ष्मी हां, ल अ क. त्यानंतर लक्ष क्ष, क आणि क्ष, ठीक आहे, क आणि क्ष. लक्ष्मी म, पुन्हा या ठिकाणी ई. लक्ष्मी नारायण न प्लस आ ना रा, ठीक आहे, र नारा य प्लस अ आणि न प्लस अ, ठीक आहे. आता काय वर्ण विचारलंय आपल्याला? एक, त्यानंतर दोन, त्यानंतर तीन, त्यानंतर चार, त्यानंतर पाच, त्यानंतर सहा, त्यानंतर सात आणि या ठिकाणी आठ. आपल्याला काय विचारलंय या ठिकाणी? लक्ष्मी नारायण या शब्दात व्यंजन विचारले, स्वर विचारले असती तर एक दोन तीन चार पाच सहा सात, सात स्वर असती आणि या ठिकाणी व्यंजन किती आहे? आठ आहेत. म्हणजेच या ठिकाणी आठ व्यंजन आहेत, स्वर किती आहेत? सात स्वर आहेत आणि मूलध्वनी जर विचारले तर 8 + 7 = 15. हे काय झाले या ठिकाणी? मूलध्वनी झाले. काय झाले? मूलध्वनी झाले. म्हणजेच या ठिकाणी काय झालं? मग आपल्याला विचारलंय फक्त व्यंजन आहे तर व्यंजने आहेत 8, या ठिकाणी 7 काय? मूलध्वनी आहेत, सॉरी 7 काय आहेत? स्वर आहेत, ठीक आहे, स्वर आहेत. यानंतर समोरचा प्रश्न, दोन व्यंजने एकत्र येतात तेव्हा त्याला काय म्हटलं जातं? संयुक्त व्यंजन, जोडाक्षर, कठोर वर्ण आणि स्वरादी. तर दोन व्यंजनं जर एकत्र येत असेल तर त्याला आपण म्हणतो संयुक्त व्यंजन, जे की ऑप्शन क्रमांक अ याचं करेक्ट आन्सर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया,
दिलेल्या संधी विग्रहाची योग्य संधी निवडा। सत्मान, आता सत प्लस मान, आता या ठिकाणी तचं काय होणार आहे, या ठिकाणी समोर व्यंजन आहे त्या ठिकाणी त आहे, तर तचं काय होणार आहे, तचं होणार आहे न, ठीक आहे। तर काय होईल या ठिकाणी, सन्मान, काय होईल, सन्मान। ऑप्शन मध्ये बघायचं आहे डी नंबरचं ऑप्शन, सन्मान याचं काय असेल, करेक्ट आंसर असेल। यानंतर समोरचा प्रश्न, चांगले खेळाडू आजकल घडत नाही। आता खेळाडू या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे। ऑप्शन काय, धातुसाधित नाम, भावाचक नाम, सामान्य नाम आणि सर्वनाम। तर खेळाडू काय असणार आहे, तर खेळाडू असणार आहे सामान्य नाम, जे की ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी सामान्य नाम याचं करेक्ट आन्सर आहे। कारण खेळाडू काय करतोय, सर्व खेळाडूचं हे नाव आहे, कोणतेही प्रत्येक, आता किती जरी खेळाडू असले तर सर्वांना आपण एकत्रित काय म्हणणार आहे, खेळाडू आहे। म्हणजेच हा जातीवाचक या ठिकाणी नाम आहे, म्हणजेच हा कोणता असणार आहे, सामान्य नाम असणार आहे, आणि सामान्य नाम हे जातीवाचक असतं। यानंतर चांदणी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा। आता चांदणी या शब्दाचं वचन बदललं तर काय येणार आहे, चांदण्या, अनेक वचनी रूप येणार आहे चांदण्या। अ नंबरचं ऑप्शन या ठिकाणी चांदण्या करेक्ट आहे। यानंतर समोरचा प्रश्न, दिलेल्या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखा। आता जनक या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा। ऑप्शन आहे जानकी, जननी, जनका आणि यापैकी नाही। तर जनक या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द असणार आहे जननी। ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी करेक्ट आहे। यानंतर समोरचा प्रश्न, अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे ते सांगा। मुलांनो हळू चाला। ऑप्शन आहे संबोधन, प्रथमा, द्वितीया आणि चतुर्थी। प्रथमा नाही, द्वितीया नाही आणि चतुर्थी नाही। सप्तमीच्या नंतरची कोणती, संबोधन आहे, म्हणजेच मुलांनो या ठिकाणी काय हाक आहे, हाक म्हणजेच काय, संबोधन आहे। म्हणजेच या ठिकाणी अ नंबरचं ऑप्शन संबोधन याचं काय असेल, करेक्ट आन्सर असेल। यानंतर समोरचा प्रश्न बघूया, कडा या शब्दाचे सामान्य रूप ओळखा। कड्या, कड्यावर, कड्याला आणि कड्यावरून। आता कोणतेही शब्द या ठिकाणी जर घेतले तर या ठिकाणी पहिल्या शब्दामध्ये काय बदल झाला, कडा या शब्दामध्ये कड्या झाला, नंतर त्याला प्रत्यय लागेल, वर लागेल, कड्या खाली, कड्यावरून, परंतु मेन बदल कशामध्ये झाला, या शेवटच्या शब्दामध्ये, म्हणजेच या ठिकाणी कड्या हा काय असेल, मग या ठिकाणी कडा या शब्दाचं सामान्य रूप असणार आहे। यानंतर समोरचा प्रश्न, पुरुषवाचक सर्वनामे ओळखा। तू, आपण, ती, हा, स्वतः आणि कोण, तर या ठिकाणी पुरुषवाचक सर्वनाम कोणते आहे, तर तू आणि आपण ही पुरुषवाचक सर्वनामे आहे। अ नंबरचं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे। यानंतर वेदामध्ये चारही हा शब्द कसा लिहाल। आता वेदामध्ये चारही म्हणजे सगळे वेद, आता काय तर कसा लिहाल आपण, वेदांत, वेदांत, वेदांत आणि वेदात, तर वेदांत अशा पद्धतीने लिहितो आपण। वेदामध्ये चारही म्हणजे चारही वेद, तर वेदांत। यानंतर समोरचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कंठोष्ठ वर्ण कोणता। आता कंठोष्ठ वर्ण विचारला, ए, व, फ आणि ओ, तर ओ या ठिकाणी काय असेल, कंठोष्ठ वर्ण असणार आहे, ठीक आहे। हे काय, फ, प, फ, काय ओष्ठ्य आहे, आपल्याला काय विचारलंय, कंठोष्ठ, तर या ठिकाणी ओ, डी नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे। यानंतर शांतता या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वारा समान होतो। आता शांतता, शांतता ऑप्शन बघा, अंबर, संथ, पंडित आणि वाग्मय, तर शांतता म्हणजेच संथ या शब्दासारखा याचा उच्चार होतो। यानंतर समोरचा प्रश्न बघूया, मराठी भाषेत कोणती लिपी वापरली जाते। प्राकृत, देवनागरी, बंगाली आणि संस्कृत। तर मराठी भाषेची जी लिपी आहे ती कोणती आहे, देवनागरी आहे, जे की ब नंबरचं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे। यानंतर समोरचा आणि शेवटचा प्रश्न बघूया, बाकीचे प्रश्न आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊया। बघा, भाषेचे नियम म्हणजेच भाषेचे डॅश डॅश होय, वर्ण, लिपी, व्याकरण आणि वर्णमाला। या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे की भाषेचे नियम म्हणजेच भाषेचे डॅश डॅश होय, ऑप्शन आहे वर्ण, लिपी, व्याकरण आणि वर्णमाला। चारपैकी कमेंट बॉक्समध्ये जे करेक्ट आन्सर असेल, कमेंट बॉक्समध्ये त्याचं करेक्ट आन्सर कमेंट करायचं आहे। बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जे 25 प्रश्न आहेत ते आपण स्पष्टीकरणासह या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहे। यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्की तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल। याहीनंतर जे उमेदवार नवीन असतील, टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी इच्छुक असेल, त्यांनी 70 57 396 143 या नंबरवरती संपर्क करायचा आहे। यामध्ये तुम्हाला 15 PDF पेपर मिळणार आहे, प्रत्येक पेपर 100 मार्क्सचा असेल, प्रत्येक पेपरची आन्सर की मिळेल आणि प्रत्येक पेपरचं व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे। याची फी आहे 100 रुपये, हे फी तुम्हाला फोनपे किंवा गुगल पेद्वारे या नंबरवरती पे करायची आहे आणि पेमेंट केल्याचा स्क्रीनशॉट प्लस तुमचं नाव आणि जिल्हा याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवायचं आहे, तुम्हाला टेस्ट सिरीजमध्ये जॉईन केलं जाईल। बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करा।
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणार आहे नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.